2014 साली मोदीजींच्या हातामध्ये भारताची कमान दिली आणि 2014 नंतर मोदीजींनी नवभारताची निर्मिती सुरू केली. तुम्ही आठवा, याच भारतामध्ये एक पंतप्रधान होते स्वर्गीय श्री राजीव गांधी. राजीवजी म्हणायचे, मी दिल्लीवरनं 1 रुपया पाठवतो तर गरिबापर्यंत 15 पैसे पोचतात, 85 पैसे दलाल खाऊन टाकतात, ते शेवटच्या माणसापर्यंत पोचत नाही. पण मोदीजींनी सांगितलं, मैं न खाऊंगा न खाने दूंगा, मी 1 रुपया दिल्लीहून पाठवेल तर शेवटच्या माणसाला पूर्ण 1 रुपया मिळेल, मी कोणाला खाऊ देणार नाही, दलाली घेऊ देणार नाही. आणि तुम्ही बघा, 2014 पासून करोडो शौचालय झाले, करोडो घर झाले, करोडो लोकांच्या घरामध्ये गॅस आला, करोडो लोकांच्या घरात वीज आली, करोडो लोकांच्या घरात पाणी आलं, कोणाला 1 रुपया दलाली द्यावी लागली नाही. आमच्या शेतकऱ्यांना मोदीजी 6000 रुपये देतात, कर्नाटकचं सरकार 4000 रुपये देतं, 10000 रुपये आमच्या शेतकऱ्याच्या खात्यात जातात. कुठल्या शेतकऱ्याला कोणी 1 रुपया मागितला? अरे जुनं सरकार असतं तर शेतकऱ्याला तहसीलदाराकडे तलाठ्याकडे जाऊन हात पसरावे लागले असते, माझे 10000 रुपये दे, माझे 10000 रुपये दे. मध्येच एक दलाल आला असता, तुझे 10000 पाहिजे तर 5000 मला दे आणि मग तुझे 5000 घेऊन जा. मोदीजी म्हणाले, चालणार नाही. मोदीजीने सगळ्यांचे जनधन अकाउंट उघडले, त्याला त्या ठिकाणी मोबाईलशी कनेक्ट केलं, आधारशी कनेक्ट केलं. आता मोदीजी दिल्लीहून बटन दाबतात आणि या ठिकाणी निपाणीच्या शेवटच्या गावातल्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 10000 रुपये जमा होतात. कोणी मध्यस्थ नाही, कोणी दलाल नाही, कोणाला 1 रुपया द्यायचा नाही. तुम्ही विचार करा, या कर्नाटक मध्ये मोदीजींच्या योजनेतनं आपल्या सरकारने 55 लाख शौचालय बांधले. 55 लाख म्हणजे 2 कोटी लोकांना त्या शौचालयाचा फायदा होतो. त्यातल्या 1 कोटी माझ्या महिला भगिनी आहेत, ज्या माता भगिनींना बाहेर जावं लागायचं, आज त्यांची लज्जा रक्षण या ठिकाणी त्यांच्या घरी शौचालय झाल्यामुळे होत आहे. 70 वर्षानंतर 1 कोटी माता भगिनींना मोदीजींमुळे शौचालय मिळालंय, हे परिवर्तन मोदीजींनी केलंय. आज तुम्ही बघा, या ठिकाणी 25 लाख लोकांना त्यांचं राहण्याकरता घर मोदीजींमुळे मिळालंय आणि आता ज्यांना जमीन मिळणार नाही त्यामुळे घर मिळत नाही, आमच्या ताईंनी त्यांची व्यवस्था केली आहे. आता निवडणुकीनंतर चिंता करण्याचं कारण नाही आहे. एखाद्याचं घर अडलं असेल कारण त्याच्याकडे जमीन नाही आहे तर ताई कर्नाटक सरकारकडनं त्यांना जमीनही देणार आहे. आणि हे करताना मोदीजींनी मात्र एक गोष्ट सांगितली, घर द्यायचंय पण घर कोणाच्या नावावर असणार आहे? घर माता भगिनींच्या नावावर पाहिले असणार आहे. पुरुषांच्या नावाने ठेवलं, हात जोडून माफी मागतो, पण तुम्ही कधी ते त्या ठिकाणी विकून टाकाल किंवा गहाण टाकाल तुमचा भरोसा नाही. पण माझ्या माता भगिनी आपलं घर कधी गहाण टाकत नाही आणि म्हणून मोदीजींनी सांगितलं, घर तर बनवायचं आणि माता भगिनींच्या नावाने त्या ठिकाणी द्यायचं. आज लाखो घरांमध्ये गॅस सिलेंडर आलं, आमच्या माता भगिनींना गॅस सिलेंडर मिळालं. आता कर्नाटकचं सरकार 3 सिलेंडर मोफत देणार आहे. पण बंधू भगिनींनो, हे सगळं तर मोदीजींनी केलंच, पण विचार करा, 1.5-2 वर्षापूर्वी आपण सगळे असे बसू शकत होतो का? काय अवस्था होती? कोरोना होता, कोरोनामध्ये नातेवाईकाकडे जायची चोरी होती. एखाद्या नातेवाईकाकडे कोणी गेलं तर तो म्हणायचा, हा कशाला आला, हा कोरोना घेऊन तर नाही आला, आता माझ्या परिवाराचं काय होईल. होती ना अशी परिस्थिती? प्रत्येकाच्या समोर एक प्रश्नचिन्ह होत, उद्या काय होईल, माझ्या मुलांना खायला काय घालू, उद्या माझा व्यवसाय चालेल का, उद्या माझी नोकरी टिकेल का, माझं दुकान उघडेल का, दुकान उघडल्यानंतर त्या ठिकाणी माझी काय अवस्था होईल. अशा प्रकारची अवस्था असताना माननीय मोदीजींनी या देशामध्ये
करोनाचं वॅक्सिन तयार केलं आणि 130 कोटी लोकांना मोफत करोनाचं वॅक्सिन हे मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी मिळालं। पण तो भगिनींनो, जगामध्ये केवळ 5 देश करोनाचं वॅक्सिन तयार करू शकले, त्यातला एक देश आपला भारत आहे। विचार करा, मोदीजींनी करोनाचं वॅक्सिन तयार केलं नसतं, आपण अमेरिका आणि इंग्लंड पुढे कटोरा घेऊन भासतो, आम्हाला करोनाचं इंजेक्शन द्या, करोनाचं इंजेक्शन द्या। त्यांनी सांगितलं असतं, पहिले आमच्या लोकांना देतो, मग तुम्हाला देतो। करोडो लोक मेले असते, या ठिकाणी प्रेतांचा खच पडला असता, आपले कोण जिवंत राहिले असते आणि कोण मेले असते सांगता येत नाही। पण मोदीजींनी करोनाची लस तयार केली, 130 कोटी लोकांना ही लस मोफत दिली, काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत आणि कच्छ पासून अंदमान पर्यंत एकाच दिवशी 6.5 लाख गावांमध्ये कोरोनाची लस मोदीजींनी पोहोचवली। आज आपण जिवंत आहोत, ते मोदीजींमुळे जिवंत आहोत। आणि एवढंच नाही तर बंधू भगिनींनो, करोना झाल्याबरोबर जगाच्या पाठीवर मंदी आली। अमेरिकेत मंदी आहे, ब्रिटनमध्ये मंदी आहे, जपानमध्ये मंदी आहे, युरोपमध्ये मंदी आहे, चीनमध्ये मंदी आहे, आपल्या बाजूला श्रीलंकेसारखा देश आहे, खायला काही उरलं नाही, पेट्रोल मिळत नाही, पाकिस्तानची अवस्था तर अशी आहे, पाकिस्तानचा पंतप्रधान कटोरा घेऊन निघालाय, थोडी भीक द्या, थोडी भीक द्या, त्याला कोणी भीक द्यायला तयार नाही, तिथे गहू नाही, तांदूळ नाही, पेट्रोल नाही। पण करोना नंतर मोदीजींनी आत्मनिर्भर भारतचं 20 लाख कोटीचं पॅकेज दिलं, छोट्या उद्योगाला मदत केली, दुकानदाराला मदत केली, पान टपरीवाल्याला मदत केली, हात ठेलेवाल्याला मदत केली, महिलांच्या खात्यात पैसे दिले, मजदुरांच्या खात्यात पैसे दिले। त्यामुळे जगामध्ये एकच देश असा आहे की ज्या देशामध्ये मंदी नाही तो आमचा देश आहे, भारत देश आहे। जगामध्ये सगळ्यात वेगानं भारताची अर्थव्यवस्था पुढे चालली आहे। आमच्या देशामध्ये लोक बेरोजगार झाले नाहीत, आमच्या देशामध्ये नोकऱ्या गेल्या नाहीत, आमच्या देशात दुकानं बंद पडली नाहीत, कारण मोदीजींनी लोकांना त्या ठिकाणी मदत केली।